नमस्कार विद्यार्थी मित्र हो. टुडे नाउ विल डिस्कस अबाउट द मास अँड द वेट. आपल्याला सायमल्टेनियसली मास आणि वेटचा स्टडी करायचा आहे. कारण ॲक्च्युली आपण काय म्हणतो की समजा एखाद्याला विचारलं की तुझं वेट किती आहे, आपण ॲक्च्युली विचारत असतो वेट, म्हणजे विचारतो वेट पण ॲक्च्युली ते असतं मास. समजा मी असा विचार केला की एखाद्या विद्यार्थ्याला विचारलं की तुझं वेट किती आहे, मीच विचारलं समजा, तर त्या विद्यार्थ्याला जर विचारलं तर त्याने मला सांगितलं की त्याचं मास जे काय वेट जे काय आहे ते आहे 40 किलोग्रॅम आहे. मी तर विचारलं आहे वेट, पण ॲक्च्युली त्यानं काय सांगितलेलं आहे 40 किलोग्रॅम असं सांगितले. त्याने जे सांगितलेलं आहे ते ॲक्च्युली मास आहे, पण मी जे काय विचारलेलं आहे ते वेट विचारलेलं आहे. म्हणजे प्रत्येकजण जे काही मास आहे त्यालाच वेट म्हणून कन्सिडर करतो, पण देर इज द डिफरन्स बिटवीन द मास अँड द वेट. म्हणजे खरं तर आपण विचारत असतो वेट, पण ॲक्च्युली तो सांगताना सांगत असतो मास. आपण सांगितलं की 1 किलोग्रॅम साखर घेऊन ये. विचारलं काय, आपण डायरेक्ट दुकानदाराकडे जातो आणि विचारतो की 1 किलोग्रॅम साखर द्या, पण तुम्ही मास विचारले का वेट विचारले? तर ॲक्च्युली तुम्ही विचारलेलं असतं 1 किलोग्रॅम साखर द्या, म्हणजे हे झालं मास. किंवा एखाद्या विद्यार्थ्याला जर विचारलं की तुझं वजन किती आहे, वजन किती आहे, इट इज नथिंग बट द वेट, पण त्यानं सांगितलेलं असतं ॲक्च्युली मास. म्हणजे ही गल्लत आहे मास आणि वेट कन्सिडर करण्यामध्ये. ॲक्च्युअल सांगणारा सांगत असतो त्याचं मास सांगत असतो, पण आपण विचारताना विचारतो मात्र वेट. म्हणजे मास ही कन्सेप्ट आपण वेट म्हणून कन्सिडर केलेला आहे. बट देर इज अ डिफरन्स बिटवीन द मास अँड वेट. ॲक्च्युअल व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन द मास अँड वेट, आपण सायमल्टेनियसली याचा कंपॅरेटिव्हली स्टडी करणार आहोत. आणि कंपॅरेटिव्हली स्टडी केल्यानंतरच हे आपल्याला क्लिअर होऊ शकतं की व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन द मास अँड द वेट. नाउ टुडे वी डिस्कस अबाउट द मास अँड वेट. ॲक्च्युअल मी कोणताही सबस्टन्स घेतला, समजा हे घड्याळ आहे, तर ह्या मटेरियल कंटेंड इन द बॉडी, एखाद्या बॉडीमध्ये जे काही मटेरियल आहे ना त्या मटेरियललाच आपण काय म्हणतो मास. किंवा अमाऊंट ऑफ द मॅटर प्रेझेंट इन द ऑब्जेक्ट ऑर सबस्टन्स, किंवा एखाद्या सबस्टन्समध्ये असणारं जे काही त्याचे लहान लहान सगळे कण मिळून तयार झालेले जे काय मॅटर आहे, अमाऊंट ऑफ द मॅटर प्रेझेंट इन द सबस्टन्स प्रेझेंट इन द ऑब्जेक्ट इज नोन ॲज द मास. किंवा मटेरियल कंटेंड इन द बॉडी इज नोन ॲज द मास. म्हणजे ॲक्च्युअल मास ही डेफिनेशन जर आपल्याला क्लिअर करायची असेल की एखाद्या ऑब्जेक्टमध्ये असणारं जे काही मटेरियल आहे ना त्याला आपण मास असं म्हणतो. माझ्या बॉडीमध्ये टोटल असलेलं जे मटेरियल आहे त्या मटेरियलला मी काय म्हणणार आहे, मास असं म्हणणार आहे. म्हणजे मटेरियल कंटेंड इन द बॉडी किंवा अमाऊंट ऑफ द मॅटर एक्झिस्ट इन द किंवा प्रेझेंट इन द सबस्टन्स ऑर ऑब्जेक्ट इज नोन ॲज द मॅटर. आणि म्हणून मॅटरची आपल्याला डेफिनेशन इथे सांगता येईल की अमाऊंट ऑफ द मॅटर प्रेझेंट इन द अमाऊंट ऑफ मॅटर प्रेझेंट इन द ऑब्जेक्ट इज नोन ॲज द मास. त्यालाच काय म्हणणार आपण, इज नोन ॲज द मास असं म्हणणार. ही मासचे पॉईंट आपण सुरुवातीला पाहूया की एखाद्या बॉडीमध्ये असणारं जे काही मॅटर आहे, एखादे द बॉडी कंटेन्स द किंवा मटेरियल कंटेंड इन द बॉडी इज नोन ॲज द मास, किंवा अमाऊंट ऑफ द मॅटर प्रेझेंट इन द ऑब्जेक्ट इज नोन ॲज द मास ऑफ दॅट ऑब्जेक्ट. इन MK सिस्टीम द युनिट ऑफ द मास इज कन्सिडर ॲज ए किलोग्रॅम. युनिट काय दिलेलं आहे, युनिट ऑफ द मास इज ए किलोग्रॅम इन MK सिस्टीम अँड इन CGS सिस्टीम इज ए ग्रॅम. मास इज ए स्केलर क्वांटिटी. म्हणजे ओनली व्हेन वी मेजर द मास ओनली देर इज द नेसेसिटी ऑफ दी, फक्त त्याच्यामध्ये आपण स्केलर कशाला म्हटलेलं आहे, व्हेक्टर कशाला म्हटलेलं आहे, एक क्वांटिटी विच कॅन कम्प्लिटली डिस्क्राइब्ड बाय ओनली मॅग्निट्यूड. एखादी क्वांटिटी फक्त मॅग्निट्यूडने आपल्याला एक्सप्लेन करता येत असेल, समजत असेल, तर त्याला आपण मास असं म्हणतो. म्हणजे त्याला आपण स्केलर क्वांटिटी म्हणतो. म्हणजे मास इज ए स्केलर क्वांटिटी, इट इज ए स्केलर क्वांटिटी. मास ही स्केलर क्वांटिटी आहे. कारण मास मेजर करण्यासाठी ओनली देर इज द नेसेसिटी ऑफ द मॅग्निट्यूड, नो देर इज द नेसेसिटी ऑफ द डायरेक्शन, अँड ड्यू टू दिस रिझन मास इज ए स्केलर क्वांटिटी. देर इज नो चेंज इन द मास प्लेस टू प्लेस. तुम्ही कुठेही मास मेजर केला ऑन द सर्फेस ऑफ द अर्थ सर्फेसवर ॲट डिफरंट पोझिशन यू कॅन मेजर द मास, इट रिमेन्स कॉन्स्टंट. और यू कॅन मेजर द मास ऑफ द एनी ऑब्जेक्ट ऑन द सर्फेस ऑफ द अर्थ or on the any another planet, mass remains constant because there is no change in the material of that body. त्या बॉडीमधलं मटेरियल जोपर्यंत चेंज होत नाही, देर इज नो चेंज इन द मास ऑफ दॅट ऑब्जेक्ट. म्हणजे मटेरियल कंटेंड इन द बॉडी किंवा अमाऊंट ऑफ द मॅटर प्रेझेंट इन द ऑब्जेक्ट इज नोन ॲज द मास ऑफ दॅट ऑब्जेक्ट असं म्हटलेले.
स्केलर क्वांटिटी सांगितली आपण. हे 3-4 मुद्दे आपण लक्षात ठेवायचे. मास रिमेन्स कॉन्स्टंट ॲट एनीव्हेअर. मास रिमेन्स कॉन्स्टंट ॲट एनीव्हेअर. कुठेही एखाद्या सबस्टन्सचा मास मेजर करा, इट रिमेन्स कॉन्स्टंट. And with the help of the mass, you can determine the inertia. In last year, you have studied about the definition of the inertia. Inertiaची डेफिनेशन अभ्यासलेली तुम्ही. Inertia म्हणजे तरी काय असतं? Inertia म्हणजे हॅबिट ऑफ द एनी सबस्टन्स नो चेंज इट सेल्फ. स्वतःहून न बदलण्याची जी प्रवृत्ती असते ना एखाद्याची, त्याला काय म्हणायचं? एनर्शिया असं म्हणायचं. फॉर एक्झाम्पल, एखादा दगड रस्त्यामध्ये खूप मोठा दगड आहे आणि आपण त्याला कितीही फोर्स अप्लाय करून त्याला बाजूला करण्याचा प्रयत्न केला गेला, तरी देर इज नो चेंज इन द पोझिशन ऑफ दॅट स्टोन. तो स्वतःहून काय करत नाही, जागा बदलत नाही. तेव्हा अशी जी काही टेंडन्सी असते ऑब्जेक्टची, त्याला म्हणायचं एनर्जी असं म्हणायचं. कुठपर्यंत? अनलेस नो एक्सटर्नल फोर्स इज अप्लाइड ऑन इट सफिशियंट. जोपर्यंत सफिशियंट अमाऊंट ऑफ एक्सटर्नल फोर्स आपण त्याच्यावर अप्लाय करत नाही, तोपर्यंत काय करत नाही, तो स्वतःहून पोझिशन चेंज करत नाही, तेव्हा त्याला असं एनर्जी असं म्हणायचं. म्हणजे दीज आर दी 5 पॉईंट्स विच इज रिलेटेड टू द मास. फर्स्ट इज द डेफिनेशन सांगा मासचे, नंतर युनिट सांगा, नंतर इट इज ए स्केलर ऑर व्हेक्टर क्वांटिटी सांगा. देन देर इज नो चेंज इन द मास ॲट एनीव्हेअर इन द युनिव्हर्स. कुठेही मास मेजर केलं तर रिमेन्स कॉन्स्टंट. किंवा मटेरियल कंटेंट इन द बॉडी जोपर्यंत चेंज होत नाही, तोपर्यंत देर इज नो चेंज इन द मास ऑफ द ऑब्जेक्ट. आणि लास्ट सांगितलेले आहे की मास मेजर द एनर्शिया ऑफ द ऑब्जेक्ट. इफ मोर द मास ऑफ द एनी ऑब्जेक्ट, एनर्शिया ऑफ दॅट ऑब्जेक्ट इज मोर. लेस द मास ऑफ द एनी ऑब्जेक्ट, inertia is less. That means inertia depends upon the mass of any object. Inertia हा त्याच्या मासवर डिपेंड असतो. These are the 5 points which are related to the mass. Then we discuss about the weight. What is the definition of the weight actually? की the force with which earth attract the any object toward itself. की अर्थ एखाद्या ऑब्जेक्टला स्वतःकडे ज्या फोर्सने अट्रॅक्ट करते ना, तो जो अर्थने त्या ऑब्जेक्टवर अप्लाय केलेला फोर्स असतो, दॅट इज नथिंग बट द वेट ऑफ दॅट ऑब्जेक्ट. आपण हे पाहिले ग्रॅव्हिटेशनमध्ये. म्हणजे डेफिनेशनमध्ये काय सांगता येईल? द फोर्स विथ विच अर्थ अट्रॅक्ट एनी ऑब्जेक्ट टोवर्ड्स इट. की अर्थ एखाद्या ऑब्जेक्टला ज्या फोर्सने स्वतःकडे अट्रॅक्ट करते, तेव्हा त्या फोर्सला त्या ऑब्जेक्टचं काय म्हणायचं? वेट. दॅट मीन्स फोर्स इज नथिंग बट द वेट. दॅट मीन्स विथ फोर्स द ग्रॅव्हिटेशनल फोर्स बाय द अर्थ. जो ऑब्जेक्टर असेल ना, त्याला आपण वेट असं म्हणतो. अँड द फॉर्म्युला ऑफ द वेट इज इक्वल टू एम इंटू जी, वेअर एम इज द मास ऑफ दॅट ऑब्जेक्ट अँड जी इज द ॲक्सिलेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. तेही आपल्याला म्हणता येईल. यानुसार इझिली यू कॅन फाइंड द वेट ऑफ द एनी सबस्टन्स. सेकंड पॉईंट इज द युनिट ऑफ द वेट इज नथिंग बट द न्यूटन इन MK सिस्टीम. बिकॉज वेट इज नथिंग बट द फोर्स विथ विच द अर्थ अट्रॅक्ट्स द एनी ऑब्जेक्ट. अर्थने जो काही एखाद्या ऑब्जेक्टवर फोर्स अप्लाय केलेला अट्रॅक्ट करण्यासाठी, तो जो फोर्स आहे त्यालाच आपण वेट असं म्हटलेलं आहे. आणि द युनिट ऑफ द फोर्स इज न्यूटन. देअरफॉर द युनिट ऑफ द वेट इज ऑल्सो बी इन न्यूटन. मग त्याचं युनिटसुद्धा काय सांगता येईल आपल्याला? फोर्सचं जे युनिट आहे त्याप्रमाणे. इट इज अ व्हेक्टर क्वांटिटी बिकॉज इट इज डिपेंड्स अपॉन द मास अँड द ॲक्सिलेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. द मास इज ए स्केलर क्वांटिटी and acceleration due to gravity is a vector quantity. Product of the scalar and vector is always vector. Due to this reason, the weight is the vector quantity. But you have studied there is the variation of the value of g. The variation of the value g is place to place along the surface of the earth. In last period you have studied it कि g ची value place to place change होते on the surface of the earth or along the earth. तेही चेंज होते वेन एनी ऑब्जेक्ट इज ॲट ए सम हाईट किंवा एनी ऑब्जेक्ट इज अवे फ्रॉम द सर्फेस ऑफ द अर्थ. हाईट ऑफ द ऑब्जेक्ट गोज ऑन इन्क्रीजिंग फ्रॉम द सर्फेस ऑफ द अर्थ. द व्हॅल्यू ऑफ द जी गोज ऑन डिक्रीजिंग. और वेन एनी ऑब्जेक्ट इज डीपली टोवर्ड द सेंटर ऑफ द अर्थ, द व्हॅल्यू ऑफ द जी ऑल्सो गोज ऑन डिक्रीजिंग. दॅट मीन्स यू कॅन से दॅट द व्हॅल्यू ऑफ द वेट व्हॅरी प्लेस टू प्लेस. इथं चौथा मुद्दा लिहिता येईल आपल्याला
व्हॅल्यू ऑफ weight of any object vary place to place because the value of the weight depends upon the g and g vary place to place. की वेटची जी काय व्हॅल्यू आहे ती कोणावर डिपेंड्स आहे, ही आहे डिपेंड्स जीवर. आणि जीची व्हॅल्यू आपण 3 प्रकारे चेंज होते म्हणून सांगितली. अलॉंग द सरफेस ऑफ द अर्थ, दॅट मीन्स पोल टू इक्वेटरवर चेंज होते, म्हणजे ऑन द सरफेस ऑफ द अर्थ. एनी ऑब्जेक्ट इज गो अवे फ्रॉम द अर्थ सरफेस टू ए सम हाईट. वेन हाईट गोज ऑन इन्क्रीजिंग, द व्हॅल्यू ऑफ जी गोज ऑन डिक्रीजिंग. इफ द मास विल बी सेम, देर इज नो चेंज इन द मास. किंवा इफ एनी ऑब्जेक्ट डीपली टोवर्ड द सेंटर ऑफ द अर्थ, the value of g goes on decreasing if there is no change in the mass. Due to this reason, the value of the weight of any object vary place to place. And last is, it does not depends upon inertia. तर इनर्शियाचा काही विषय नाही याच्यामध्ये. म्हणजे हे देअर इज द डिफरन्स बिटवीन द मास अँड वेट. ॲक्च्युली आपण जे काही मेजर करत असतो ते मेजर करत असतो, वेट मेजर करत असतो. कारण प्रत्येक बॉडीवर द फोर्स विथ विच द अर्थ अट्रॅक्ट्स द बॉडी टोर इट सेल्फ. अर्थच्या नियर असणारा जो काही प्रत्येक ऑब्जेक्ट आहे त्या प्रत्येक ऑब्जेक्टवर अर्थने काय केलेला आहे, फोर्स अप्लाय केलेला आहे. आणि अप्लाय केल्यामुळे आपण कन्सिडर करताना कोणत्याही ऑब्जेक्टचं आपल्याला कन्सिडर करावं लागत असेल ते वेट म्हणून कन्सिडर करावं लागतं, मास म्हणून नव्हे. ॲक्च्युली जर मास म्हणून कन्सिडर करायचं असेल तर हे आपल्याला स्पेसमध्येच की जिथं काय करावं लागेल की जिथं ॲक्सेलेरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी निग्लिजिबल असेल त्याच वेळेस आपल्याला ॲक्च्युअली हे मेजर करता येईल. तर आपण जे काही कन्सिडर करत आहोत ते ॲक्च्युअली वेट कन्सिडर करत आहोत. अँड टू स्टॉप हेअर.